काय म्हणतो मी सायपन शेख MD24 News डिजिटल मीडिया संपादक मी तो हा व्हिडिओ बनवामागचा हेतू येत आहे 27 जुलै 2020 रोजी मी माझ्या वडिलांना स्वतः श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे माझ्या वडिलांना नेऊन तिथे ॲडमिट केलं. त्यांचा आज रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे. ते पॉझिटिव्ह आलं असं मला माहिती आहे. सिव्हिल हॉस्पिटल येथे गेल्यावर महापालिकेत सध्याला कार्यरत असलेले सर रोहित मोरे सर यांचा फोन आला. मग मोरे सरांना मी म्हटलं, रोहित सरांना मी येतो सिव्हिल हॉस्पिटलला आहे, माझ्या वडिलांना चादर देण्यासाठी आले आहे. ठीक आहे म्हणून ते मी युसूफ थांबले. त्यांच्याबरोबर सदर बाजार पोलीस ठाण्याचे 4-5 पोलीस कर्मचारी हेही होते. मग ज्यावेळेस मी सिव्हिल हॉस्पिटल येथून माझ्या घराकडे आलो, मी राहायला 128 कुलवान हुसेन नगर नाणी म्हणजे झोपडपट्टी येथे आहे. कुलवान हुसेन नगर झोपडपट्टी येथे आहे. त्यावेळेस मी माझ्या घरापाशी आल्यावर माझे गल्लीतील म्हणजे मी जिथं राहतो तेथील सर्व लोक मला बघत होते. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, एखादा व्यक्ती जर पॉझिटिव्ह आला तर कुणीही घाबरून न जाता सकाराची भावना ठेवा आणि त्यांच्याकडे जे बघण्याची नजर आहे ते तुच्छ ठेवू नये. आजूबाजू समजे लोक बाकी गल्लीचे लोक प्रत्येक येऊन बघत होते. मला सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आहे, निगेटिव्ह येणे पॉझिटिव्ह येणे हा आपल्या हातात नाही. आपण जसं करेल तसं आपल्याला त्याचा रिपोर्ट येईल. आणि शेवटी वयाच्या माणसाने हा जो रोग आहे त्याच्यावर अवलंबून आहे, कोण निगेटिव्ह येईल कोण पॉझिटिव्ह येईल काही सांगता येत नाही. म्हणूनच प्रशासन वारंवार आपल्याला सूचना देत आहे, मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा, सोशल डिस्टन्स ठेवा, फिजिकल डिस्टन्स ठेवा, याबद्दलच आपल्याला बोलत आहे. एखाद्या वेळेस माझ्या वडिलाची वय आता सध्या 70 आहे. वयाच्या हिशोबाने त्यांना हा संसर्ग झाला असेल, काहीही होऊ शकतं. तरीही देखील प्रशासनाने जे नियम घालून दिले आहेत, मास्क वापरणे, सॅनिटायझर करणे, फिजिकल डिस्टन्स ठेवणे, हा नियम पाळा, आपल्या भल्यासाठी. आता मी गेले 3-4 महिन्यापासून सिव्हिल हॉस्पिटलला नेहमी जात येतो येत होतो. अनेक कोरोना रुग्ण मुक्त होऊन घरी गेलेले रिपोर्टिंग करण्यासाठी मी जात होतो. तरी देखील मी 3-3.5 महिने माझ्या स्वतःच्या घरात घराच्या बाहेर माझा जेवण माझं समजं काही फरशीवर राहून दिवस काढले. आता ही सांगायची बाब नाही कशासाठी केलं आहे मी हे, पण लोकांपर्यंत माहिती पोहोचवावी. दुसरी गोष्ट, आज जे श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे जे डॉक्टर्स टीम आहे, जे नर्स आहे, जे आया आहेत, जे मामा आहेत, जेथील स्वच्छ कर्मचारी, हे सर्वजण आपल्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत. सांगायचं तात्पर्य एवढं, आज पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी आपल्यासाठीच अहोरात्र प्रयत्न करत आहेत. जिल्हा प्रशासन मग जिल्हाधिकारी साहेब असू दे, महापालिका आयुक्त साहेब असू दे, जेवढे बी अधिकारी आहेत प्रशासनातील लहान मोठे सर्वच एवं आरोग्य खात्यातील सफाई कर्मचारीपासून महानगरपालिकेतील सफाई कर्मचारीपर्यंत सर्वजण आपल्या आरोग्याची आपली चांगली सेवा मिळावी या भावनेने सर्वजण आपल्यासाठीच काम करत आहे. त्यातूनच माझ्या वडिलांना जे आज आलेला पॉझिटिव्ह रिपोर्ट आहे, हा रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यामुळे माझ्या गल्लीतील मी जिथं राहतो तेथील लोक जे जमून माझ्याकडे जे बघण्याची जी भावना होती तुच्छ नजरेची, ही मला काही पटली नाही. खरं कुणाला पटो अथवा न पटो, जर कुणी पॉझिटिव्ह आपल्या घरातील असेल, आजूबाजू असेल, कुणीही असो, तर लोकांनी त्यांना सापत्याची वागणूक देऊ नये. पॉझिटिव्ह येणे न येणे हा
ज्याच्या त्याच्या प्रतिकार शक्तीवर अवलंबून आहे। शेवटी मला एवढंच सांगायचं आहे, मी आज दुपारी 3 वाजता पोलीस प्रशिक्षण केंद्र केगाव येथे होम क्वारंटाईनसाठी मी माझी पत्नी, माझी आई, माझी 2 मुलं आणि विशेष बाब म्हणजे माझ्या घरी माझ्या मुलीचं बाळपण झालेलं आहे। ही 25 दिवसं झाले आहेत त्याला बाळपण होऊन, त्या 25 दिवसाच्या बाळाला देखील घेऊन मी आज इथं होम क्वारंटाईनसाठी आले आहे। या होम क्वारंटाईन येण्यापूर्वी मी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर पंकज जावळे सरांना फोन केला होता। जावळे सर म्हटलं झोपडपट्टी येथील व्यक्तींना होम क्वारंटाईन घरीच क्वारंटाईन करता येत नाही, आपण एक तर आम्ही दिलेल्या नियमाचं पालन करा किंवा पे क्वारंटाईनसाठी टाळा। मग जावळे सरांनी दिलेल्या आदेशाचं आम्ही पालन करत आज पोलीस प्रशासन केंद्र केगाव इथं होम क्वारंटाईनसाठी आलो आहे। सांगायचं तात्पर्य एवढंच की लोकांनी घाबरून जाऊ नये, स्वतःहून काळजी घ्या, कुणी जर पॉझिटिव्ह आलं तर त्याला तुच्छ वागणूक देऊ नका। आज मी जिथं पोलीस प्रशासन केंद्र केगाव इथं आहे, आज इथे माझ्या नंतर आलेले काही लोक साईबाबा चौक, अशोक चौक, इंद्रानगर आणि सोलापूर शहरातील विविध भागातील आलेले लोक आहेत, मग त्या लोकांमध्येही काही संभ्रम होता। त्यांनाही मी कन्व्हिन्स केलं की बाबा काहीही घाबरत नाही, आपण शांतता राहा आणि काही होणार नाही, जे व्हायचं ते होऊन जाईल, पण घाबरून जाऊन विनाकारण आपण त्रास घेणे, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणे हा चुकीचा आहे। इथं आला आज माझा पहिला दिवस आहे, ही व्हिडिओ बनवण्याचा तात्पर्य एवढाच आहे, कुणीही जर पॉझिटिव्ह आलं तर घाबरून जाऊ नका, प्रशासनाला सहकार्य करा। प्रत्येक नागरिकांना माझं आवाहन आहे आणि सहसा विनाकारण घराच्या बाहेर पडू नका, काम नसेल घरातच राहा। आता तुम्ही म्हणताल घरात राहिलं तर पोट कसं चालणार, हे चालणार, हा पुढचे लई गोष्टी आहेत, पण मान्य आहे, तरीही आपली काळजी घ्या आणि कुणी जर पॉझिटिव्ह आला असेल तर घाबरू नका। राहिलं माझ्या वडिलाचा प्रश्न, माझे वडील सिव्हिल हॉस्पिटलला स्टेबल आहेत, चांगलं आहेत, मीही स्टेबल आहे, चांगलं आहे, काहीही नाही। लोकांना माझी विनंती आहे स्वतःहून काळजी घ्या, कुणी जर पॉझिटिव्ह आला असेल तर त्याला तुच्छ वागणूक देऊ नका, कुणीही घाबरून जाऊ नका, काहीही होणार नाही। आणि मला आपल्या सर्वांना माझी शेवटची विनंती एवढीच आहे की प्रशासन जे करत आहे आपल्या भल्यासाठीच करत आहे, बाकी जे काही लोकांमधून जे विद्युत ह्याच्यातून जे येत आहे त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण आपल्या भल्यासाठीच प्रशासन काम करत आहे हे मला सांगायचं आहे। इथं मी गेले अनेक 3.5-4 महिन्यापासून सिव्हिल कव्हर करतो, त्यास आपल्याला बनलंच आहे, त्याच हिशोबाने मला एवढंच सांगायचं आहे, आपण काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, विनाकारण घराबाहेर पडू नका, जनहितासाठी चांगलंही करा। आणि जर एखादा पॉझिटिव्ह व्यक्ती आला असेल तर त्याला तुच्छ वागणूक देऊ नका, कृपया करा, त्याला सहकार्य करा, त्यांच्या घरच्यांना सहकार्य करा आणि घाबरून जाऊ नका, विशेष म्हणजे घाबरू नका, काही होणार नाही, घाबरल्याने काही होणार नाही, एखादा माणूस हिंमतीने काम घ्या। एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम।